नमस्कार, तरला दलालच्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे। मी आहे ममता। आज मी बनवणार आहे ओल्या नारळाच्या करंज्या। ओल्या नारळाच्या करंज्या जो कोकणातील खूप आवडीचा पदार्थ आहे आणि गणेश चतुर्थीला गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो। तर चला तर बनवूया ओल्या नारळाच्या करंज्या। करंजी बनवायला सर्वात अगोदर आपण पीठ मळून घेऊया आणि नंतर सारण तयार करूया, कारण तोपर्यंत पीठ हे चांगलं नरम होईल आणि आपल्या करंज्या पण खूप छान बनतील। तर सगळ्यात पहिलं मी इथे मैदा घेत आहे, नंतर आवडीनुसार मीठ घ्यायचे आणि याच्यात थोडंसं तेल घालायचे। तेल याच्यासाठी तर थोडा खुसखुशीतपणा येण्यासाठी। हे एकत्र करून घ्या। चांगलं एकत्र झालं की यात पाणी घाला। जास्त पाणी घालायचं नाहीये, जेवढं तुमचं पीठ आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता। जास्त घातलं तर ते नरम होऊन जाईल, कारण आपण ह्याला आता मळून झाल्यानंतर सारण बनेपर्यंत बाजूला ठेवणार आहोत। मला इथे पाण्याची आवश्यकता वाटते म्हणून मी थोडं पाणी घालते। हे माझं पीठ मळून झालंय। इथे मी मैद्याचं पीठ वापरलंय। आपण गव्हाच्या पण पिठामध्ये बनवू शकतो। इथे गव्हाचं पण पीठ वापरतात। कोकणामध्ये जास्त तर लोक मैद्याच्या पिठात नाही बनवत, गव्हाच्याच पिठात बनवतात। तर गव्हाच्या पिठातला पण ह्या करंज्या छान लागतात। हा आता माझा गोळा तयार झालाय। ह्याला मी आता ओल्या कपड्याने झाकून ठेवणार आहे, जेणेकरून तुमचं जे पीठ आहे ते घट्ट होता कामा नये। तर चला आता आपण सारण बनवूया। सगळ्यात आधी आपण इथे कढई घेतली आहे आणि त्यात थोडंसं तूप घेणार आहोत। हे तूप ह्याच्यासाठी कारण आपण जे ड्रायफ्रुट्स घेतले आहेत त्यांना थोडंसं आपण भाजणार आहोत। जास्त तूप घ्यायचं नाहीये, थोडंसं वितळलं तूप की त्यात आपले ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत। थोडेसे परतून घ्या, जास्त भाजायचं नाहीये, करपून जातील ते। मंद आचेवरच ठेवायचे। गॅस जास्त फास्ट केली तर ते करपतात। 3 मिनिटापर्यंत जरासे आपण आणि सतत हलवत राहायचं, नाही तर ते खाली आहे ना चिकटले की करपतात, म्हणून त्याला सतत हलवत राहायचं। तुपाचा असं छान वास येतोय। सारण बनवताना ना नेहमी कढईचाच वापर करायचा, कारण ते मग आपल्याला व्यवस्थित हलवायला मिळतं। म्हणजे पॅनमध्ये वगैरे ते व्यवस्थित होत नाही, कारण ते पॅन एकदम पसरट असतं आणि ते खोलगटही नसतं। कढई आपली कशी पसरट असते थोडी आणि खोलही असते, त्यामुळे आपल्याला हव्या त्या पद्धतीने भाजता देखील येतं। ह्यांना थोडं 2-3 मिनिटापर्यंत परतून घ्या, जास्त भाजायचे नाही आहेत आपल्याला। हे थोडेसे आता आपले झाले। मी यांना आता एका प्लेटमध्ये काढून घेते। आता ह्याच कढईत आपण आपलं सारण तयार करणार आहोत। त्याच्यासाठी इथे तूप घेणार आहे मी, कारण आपली कढई गरमच आहे। तूप आपलं गरम झालंय, त्यात आता मी हा किसलेला नारळ घालणार आहे, कारण आपण ओल्या नारळाच्या करंज्या करतो आहोत। तर हा मी ओला नारळ घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे वेळीवर। ह्याला हलवत राहायचं आहे, चिटकू देता कामा नये। ओल्या नारळामध्ये नेहमी ओलसरपणा असतो, तो त्याचा ओलसरपणा थोडा जाईपर्यंत ह्याला हलवत राहायचं आहे। आणि ह्या ज्या करंज्या आहेत त्या आपण लगेचच खातो, कारण स्टोअर करत नाही, कारण ओल्या नारळाच्या असतात त्या जास्त दिवस टिकत नाहीत, जास्तीत जास्त 1 दिवस। आणि हा इतक्या छान लागतात की त्याच दिवशी संपून जातात। याच्यामध्ये आता मी खसखस टाकणार आहे। आपण करंज्या बनवतो दिवाळीला, त्याच्यात पण आपण खसखसचा वापर करतो। मी यातही खसखस घातलेला आहे। थोडा छान खरपूसपणा येतो त्यामध्ये। जेव्हा आपण खोबरं हे करतोय भाजतोय तेव्हाच घालायचंय, कारण तो थोडासा भाजला जायला पाहिजे, नाहीतर तो थोडासा कच्चा लागेल तुम्हाला।
यामध्ये मी आता गूळ घालणार आहे। हे मी गूळ किसून घेतलेला आहे, सुरीने असं बारीक करून घेतलं आहे। आणि त्याला मंद आचेवरच ठेवायचं आहे। गॅस फास्ट होता कामा नये, नाहीतर ते सगळं जळून जाईल। थोडा तो घट्ट असतो गूळ, त्याला थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे तो वितळतो। यात पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण सारण आपण जसं मोदकांचं सारण बनवतो, उकडीच्या मोदकांचं, तसंच बनवायचं आहे, काही वेगळं नाही आहे त्यामध्ये। उकडीचे मोदक बनवतो त्याप्रमाणेच सारण बनवतात हे गूळ माझं बघा पूर्ण आता वितळत चाललंय। जसं मी त्याला ढवळते आहे, त्याचे गुठळे राहता कामा नये, बिलकुल ते व्यवस्थित काढायचे। त्याला सतत हलवत राहायचंय, अजिबात खाली लागता कामा नये। हे बघा माझं मिश्रण असं तयार झालंय। आता माझं गूळ पूर्णपणे वितळला आहे, यामध्ये एकजीव झालेला आहे पूर्णतः। आता मी ह्यात वेलची पावडर घालणार आहे। वेलची पावडर ही सगळ्यात शेवटी घालायची, त्यालाही जरा एकजीव करायचं आहे। आता मी यात ड्रायफ्रुट्स घालणार आहे, जे मी अगोदर थोडेसे भाजून घेतलेले आहेत। हे पण तुम्हाला एकत्र करायचे आहेत छानपैकी। ड्रायफ्रुट्सने थोडासा क्रंचीपणा येतो, म्हणजे खाताना त्या करंज्या खूप छान लागतात। हे आता झालं आहे माझं सारण। आपण गॅस बंद करूया, याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया थंड होण्यासाठी। आपले सारण पण तयार झालंय बनवून, आणि हे पीठ पण छान नरम झालंय। हे बघा, ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे। करंजी लाटताना नेहमी छोटे गोळे बनवायचे, जाड बनवायचे नसतात, कारण मग त्याचं आवरण असतं ते खूप जाड होतं आणि मग छान नाही लागत। जसे आपण दिवाळीला छोटे छोटे गोळे करतो, तसेच हे छोटे छोटे गोळे करायचे आहेत। हे माझे गोळे बनवून झालेले आहेत। इथे मी 15 गोळे तयार केलेले आहेत। यांना पण आपण ओल्या कपड्याने झाकून ठेवायचे आहेत, कारण ते कडक होता कामा नये, कारण मैद्याचं पीठ लगेच कडक होतं, म्हणून नेहमी त्याला ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं। मी आता तुम्हाला करंजी बनवून दाखवते। मी आता एक गोळा घेत आहे, जो मी गोळा बनवून ठेवलेले। मला पूर्ण असं गोल करून घ्यायचं, व्यवस्थित थोडंसं प्रेस करायचं आणि थोडंसं लाटून घ्यायचं। पीठ अगोदरच लावायचं नाही आहे, नाहीतर ते पीठ लागतील। थोडंसं आपलं लाटून झाल्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्यायचं याला, हे असं लाटून घ्यायचं। पान पातळ बनवायचं आहे, जे आपण पान बनवतो करंजीसाठी ते पातळच करायचं आहे, जाड नाही करायचं आहे। हे पान तयार झाले लाटून। आता यात आपण हे आपले जे तयार केलेलं सारण आहे ते आपण यात भरूया। बरोबर मध्यवत घालायचं आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं। थोडंसं कडांना पाणी लावून घ्या, कारण कधी कधी ते पीठ सुकून जातं बनवता बनवता, म्हणून कडांना थोडंसं पाणी लावायचं, जेणेकरून ते घट्ट बंद होईल आणि आपलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही। चांगलं प्रेस करून घ्या चिरण्याने, त्याला बाजूने छानपैकी कापून घ्या। जी कडा जी असते ती काढून घ्या। तुमच्या हिशोबाप्रमाणे छोट्या मोठ्या जशा आकाराच्या हव्या असतील तशा तुम्ही बनवू शकता। मी इथे 5 इंचाचं पान लाटून घेतलं होतं, तुम्हाला जसं हवंय तसं छोटं मोठं जसं हवंय तसं पान घेऊ शकता। मी इथे आता तयार झाली आहे माझी एक करंजी, तशाच मी ह्या बाकीच्या सगळ्या करून घेणार आहे। हे सर्व माझे बनवून झाले आहेत। मी शेवटची बनवते आहे एक, ती तुम्हाला पुन्हा एकदा बनवून दाखवते की कशी बनवतात ते। हे पान
मी लाटून घेते। हे सगळे मी तशाच पद्धतीने जशी पहिली पद्धत दाखवली तशीच घ्यायचे। जर तुम्ही गोळे मोठे घेतले तर मोठ्या होतील करंज्या। पान जास्त मोठं नाही लाटायचं, छोटंच करायचं, तुम्हाला जमेल तसं। हे झालंय पान तयार माझं। मी याच्यामध्ये आता सारण भरणार आहे। ह्याला पाणी लावायचं आहे, कारण कधी कधी ते पीठ सुकून जातं, लाटता लाटता पीठ लागतं त्याला, तर ते सुकून जातं, म्हणून कडांना थोडंसं पाणी लावायचं आहे ते चिटकण्यासाठी। कारण आपलं जेव्हा तळताना आहे ते सारण बाहेर येतं कामा नये, आणि हे असं जरा प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून ते घट्ट होईल। आणि करंजी कधी पण कट करताना थोडीशी लांबूनच कट करायची, म्हणजे जे पान आहे ते उघडणार नाही आणि आपलं करंजी पण व्यवस्थित होईल। ही माझी करंजी तयार झाली आहे। अशा पद्धतीने ह्या करंज्या तयार करायच्या आहेत। साचा वापरायचा असेल तर साचा वापरू शकता। मी इथे करंज्या होईपर्यंत तेल गरम करायला ठेवलं होतं, ते आता छान गरम झालंय। मी या ज्या करंज्या बनवल्या आहेत त्या मी यात तळणार आहे, 1-2 करून हळूहळू सोडायचे आहेत यामध्ये। करंज्या ह्या मध्यम आचेवरच तळायच्या आहेत, जास्त फास्ट गॅस नको, चांगल्या फुगायला पाहिजेत करंज्या। थोड्याशा गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत, ह्या आपल्या झाल्या आहेत। आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। अशा रीतीने हे सगळे आहेत ते तळून घ्यायचे आहेत, हलक्या हाताने सोडायचे आहेत। करंजी जेव्हा करतो तेव्हा ती अशी फुगली पाहिजे छानपैकी। गॅस मंदच ठेवायचे आहे, जास्त फास्ट नाही करायचे। हे आता माझे सर्व तळून झालेले आहेत, हे आहे ते शेवटचे आहे। आणि तेल आहे ते व्यवस्थित काढताना गाळून घ्यायचं, म्हणजे तेलकट लागणार नाही। हे मी भाजून तयार झाले। ह्या माझ्या सगळ्या करंज्या तयार झालेल्या आहेत। येत्या गणपतीला हे तुम्ही नक्की गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवा आणि आम्हाला कळवा की कशा झाल्यात म्हणून। नमस्कार। Download the Tarla Dalal app on your Apple and Android devices. Follow us on the Facebook and tarladalal.com.